नमस्कार, मी ॲडव्होकेट मंगला हंडे अकोला तालुक्यातील रहिवासी आहे. मी इथे भंडारदरा डॅमला आलेले. अकोला तालुक्याचा जर इतिहास बघितला तर अगस्त ऋषीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत अनेक प्रेक्षणीय स्थळं आहेत आणि याचा आनंद मनमुराद आनंद घेण्यासाठी तुम्ही आवश्यक एकदा ह्या अकोला तालुक्याला भेट द्या. भंडारदरा हा जर डॅम बघितला तर भंडारदरा डॅमच्या शेजारी आपण टेंट लावून तिथं राहू शकतो असं हे निसर्गस्थळ आहे. त्यानंतर सैंदांदरी, तसेच अमृतेश्वर मंदिर असे अनेक विविध प्रेक्षणीय स्थळे आपल्याला इथं बघायला मिळतात. आणि याचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे येथील आदिवासी लोकांना त्याचा रोजगार एक उपलब्ध होतो आणि त्यांची रोजीरोटी त्याच्यावर चालू शकते. तर आपण इथे यावं, त्याचा मनमुराद आनंद घ्यावा आणि लोकांना पण उपजीविकेचे एक साधन मिळेल अशी मी आशा बाळगते.